Hello everyone. Today we are studying in biology chapter number 1, reproduction in lower and higher plant. In that chapter, in previous lecture, we study about a double fertilization process. In that process, we study the entry of two non-motile male gamete and both are fused with embryo, that means egg cell, and second one primary endosperm nucleus, that means a secondary nucleus. Two male gamete fused with, out of these, one is fused with egg cell and another fused with a secondary nucleus, and formation of double diploid zygote and primary endosperm respectively. After that, we study a significance of double fertilization, and then today we are studying about endosperm development. In that point, first about the development of the endosperm. Endosperm are nothing but the nutritive substance formation in a embryo sac for the development of next embryo development, as well as nutritive supplementary substance are nothing but a endosperm, and the endosperm development takes place in a primary endosperm nucleus. The endosperm development detail study, in that point we discuss about a types of endosperm development. In the diagram we study a various types of endosperm development. The primary endosperm nucleus repeatedly divide mitotically to form nutritive tissue called as a endosperm. We know in double fertilization, second male gamete fused with a secondary nucleus and formation of a triploid endosperm cell. That is nothing but a endosperm. So that in definition, the nucleus or primary endosperm nucleus, secondary nucleus cha tithe jeva dusra male gamete fuse hoto ani tithe triploid cell tayar hote, jala apan primary endosperm nucleus asa manla, ani ha cell repeatedly kay hoto, divide hoto mitotically, ani tya pasun nutritive tissue tayar hotat, jala apan kay mhanto endosperm asa mhanto. In post fertilization changes in the ovule, the endosperm and embryo development takes place. That means both male gamete fused with egg cell and secondary nucleus. After that, the ovules can be changes their internal structure and embryo development takes place. Other cells of the embryo are deorganized alternately. That means in the embryo sac, in primary stage, it has a synergis and antipodal cell. All are the cell can be degenerated for the development of internal structure and another development proceed. Endosperm nucleus divide repeatedly. Endosperm nucleus, जो primary endosperm nucleus तयार होतो secondary fertilization मदे, तो काय होतो? तो repeatedly divide होतो आणि त्याच्या पासून endosperm development होते. On the basis of the development of embryo, there are three types of endosperm. In that diagram, three types of endosperm. First one, is a nuclear type. Second one, cellular type, and third one, halobial type of endosperm. In that first type of endosperm, the endosperm divide mitotically. आता यामध्ये पहिला टाइप बघा, nuclear types of endosperm. या डायग्राम मध्ये आपल्याला चार डायग्राम दिसतात, ज्यामध्ये पहिला आहे primary endosperm nucleus, की जो at the center एम्ब्रियो मध्ये काय असेल, प्रेझेंट असेल, आणि हा याचं डिव्हिजन आपल्याला स्टेप वाइज दिसतंय, ज्याचं डिस्क्रिप्शन आता मी सांगते, ज्यामध्ये आपण काय म्हणतो, एंडोस्पर्म डिवाइड माइटोटिकली अँड फॉर्म लार्ज नंबर ऑफ फ्री न्यूक्लियाय. दॅट मीन्स द फर्स्ट प्रायमरी एंडोस्पर्म न्यूक्लियस डिवाइड माइटोटिकली, दॅट मीन्स फर्स्ट सेल डिवाइड अँड द
redivide, formation of first stage, two cell formation. After that, two cell divide, four cell formation. Four cell divide, eight cell formation, respectively. That means the formation of number of free nuclei. The big vacuole at the center in next diagram. All the cells divide and redivide and formation of group. These cells arranged peripherally or towards the margin and formation of internal vacuoles at the center. The cell pushing the nuclei काय होतील तर बाहेरच्या साइडला ढकलल्या जातील towards the periphery. And wall develop between the nuclei. आणि आत मध्ये त्याला wall develop तयार होईल. त्याला जाऊन नंतर next step it is nothing but the multicellular endosperm is formed. After that, in several cases, the cell wall formation remain incomplete. काही plant मध्ये ही cell wall काय होते internal cell wall incomplete develop होते. आणि ज्यामुळे आत मधला vacuoles काय होतो incomplete राहतो ज्यामध्ये आपण काय म्हणतो इन द व्हीट अँड सनफ्लावर अँड कोकोनट इन द कोकोनट द मल्टीसेल्युलर एंडोस्पर्म इन आउटर पार्ट अँड द फ्री न्यूक्लियर एज वेल एज व्हॅक्युअल्ड एंडोस्पर्म ऍट द सेंटर आतमध्ये काय राहील व्हॅक्युअस म्हणजे पोकळी राहील आणि बाकीच्या सगळ्या न्यूक्लियाय पेरिफेरल रिजनला अरेंज होतील अशा पद्धतीने झालेलं एंडोस्पर्मचं डिवायडेशन याला आपण काय म्हणतो सेल्युलर टाइप ऑफ एंडोस्पर्म आफ्टर दॅट वी डिस्कस अबाउट ए सेल्युलर टाइप ऑफ एंडोस्पर्म इन दॅट टाइप द सम प्लांट डिव्हिजन ऑफ ट्रिप्लॉइड प्रायमरी एंडोस्पर्म इथं पहिल्या डायग्राम मध्ये सेल्युलर मध्ये आपल्याला प्रायमरी एंडोस्पर्म न्यूक्लियस दिसतोय हा डिवाइड काय होतो तर इमिजिएटली डिवाइड होतो आणि त्याच्यापासून एक वॉल फॉर्मेशन होते ज्याला आपण काय म्हणलं इन सम प्लांट द डिव्हिजन ऑफ द ट्रिप्लॉइड प्रायमरी एंडोस्पर्म न्यूक्लियस इज इमिडिएटली फॉर्म्ड बाय वॉल फॉर्मेशन सो दॅट द एंडोस्पर्म इज न्यूसिलर राईट फॉर्म द बिगिनिंग दॅट मीन्स द प्रायमरी एंडोस्पर्म सेल डिवाइड इमिडिएटली अँड फॉर्मेशन ऑल्सो वॉल बिटवीन टू सेल सो दॅट द एंडोस्पर्म इज सेल्युलर राईट फ्रॉम द बिगिनिंग After that, it is mostly observed in 72 families of the dicots, as in the members balsam, petunia, adoxa, those plants and cellular type of endosperm present. आता या डायग्राम मध्ये आपल्याला दिसेल की पहिल्या सेल्युलर टाइप मध्ये पहिल्यांदा आपल्याला प्रायमरी एंडोस्पर्म न्यूक्लियस दिसतोय या न्यूक्लियसचं मायटॉसिस सेल डिव्हिजन होऊन एका सेलच्या दोन सेल झाल्या आणि अशा दोन सेलच्या पटकन डिवाइड आणि रिडिवाइड होऊन त्यापासून सुद्धा मायटॉसिस सेल डिव्हिजन होऊन अनेक सेल तयार होतात पण प्रत्येक सेल मध्ये आपल्याला सेपरेट अशी वॉल फॉर्मेशन झालेली दिसते आणि म्हणून त्याला आपण सेल्युलर टाइप ऑफ एंडोस्पर्म असं म्हणतो नेक्स्ट टाइप आपण डिस्कस करू हॅलोबियल टाइप ऑफ एंडोस्पर्म इट ऑकर्स इन द ऑर्डर हॅलोबियल ऑफ मोनोकॉटलिडॉन आता वरती आपण बघितलं काय तर डायकॉट्स मध्ये मोस्टली सेल्युलर टाइप्सचा एंडोस्पर्म डेव्हलप होतो तर हॅलोबियल टाइप मधल्या टाइपचा एंडोस्पर्म डेव्हलपमेंट ही मोस्टली मोनोकॉट्स मध्ये दिसते आता मोनोकॉट्स आणि डायकॉट्स म्हणजे काय तर इफ द सीड हॅव्हिंग सिंगल कॉटलिडॉन कॉल्ड एज ए मोनोकॉटलिडॉन द्विपत्री आणि एकपत्री आपण बघितलं असेल की ज्यामध्ये एकदल वनस्पती द्विदल वनस्पती ज्याला आपण मोनोकॉट आणि डायकॉट म्हणतो ज्यामध्ये हॅलोबियल टाइप ऑफ एंडोस्पर्म प्रेझेंट मोस्टली इन ए मोनोकॉटलिडॉन इन दिस केस द फर्स्ट डिव्हिजन ऑफ द प्रायमरी एंडोस्पर्म न्यूक्लियस इज फॉलोड बाय ट्रान्सवर्स वॉल आता इथं खाली बघा लक्षात येईल प्रायमरी एंडोस्पर्म मध्ये डिव्हिजन होत असताना एक ट्रान्सवर्स वॉल तयार होते आणि ज्यामुळे त्या सेलच्या अनइक्वल डिव्हिजन होतं म्हणजे एक आपल्याला सेल छोटी दिसेल आणि एक मोठी दिसेल आउट ऑफ दिस द स्मॉलर सेल कॉल्ड एज ए चलाजल सेल आपण अगोदर बघितलंय की
एनाट्रॉपस ओव्यूल्स मध्ये आपल्याला दोन एंड दिसतात, चलाजल एंड आणि मायक्रोपायलर एंड. चलाजल एंडच्या साईडला असलेली सेल चलाजल सेल आणि मायक्रोपायलच्या साईडला असलेली सेल मायक्रोपायलर सेल. आउट ऑफ दिस द स्मॉलर वन इज ए चलाजल सेल अँड लार्जर इज ए मायक्रोपायलर सेल. आफ्टर दॅट द न्यूक्लिया इज इन ईच सेल डिवाइड बाय फ्री न्यूक्लिअर डिव्हिजन. ज्यामध्ये काय होतं, दोन्ही सेल डिवाइड फ्रीली होतात आणि त्यापासून नंबर्स ऑफ सेल तयार होतील अँड देन वॉल्स डेव्हलप बिटवीन द न्यूक्लिया. आणि याच्यामध्ये आपल्याला वॉल डेव्हलपमेंट झालेली दिसते. या फ्रीली डिवाइड होतील आणि मध्ये ती वॉल काय राहील, प्रेझेंट राहील. इट इज द इंटरमिडिएट बिटवीन द सेल्युलर अँड न्यूक्लिअर टाइप ऑफ एंडोस्पर्म. ज्यामध्ये आपल्याला हॅलोबियल टाइप ऑफ एंडोस्पर्म डेव्हलपमेंट ही सेल्युलर आणि न्यूक्लिअर यांच्या मधली इंटरमिडिएट स्टेज आपल्याला सांगता येईल. इट इज ए ऑल टाइप्स ऑफ एंडोस्पर्म डेव्हलपमेंट. इन फर्स्ट टाइप न्यूक्लिअर टाइप, दॅट मीन्स द डिवाइड माइटोटिकली, ऑल सेल्स आर अरेंज्ड पेरिफेरल रिजन अँड इंटरनल व्हॅक्युअल्स प्रेझेंट, कॉल्ड एज अ न्यूक्लिअर टाइप. अनादर वन सेल्युलर टाइप, द प्रायमरी एंडोस्पर्म डेव्हलप डिवाइड इमिडिएटली अँड वॉल फॉर्मेशन ऑल्सो टेक्स प्लेस इन ईच सेल, कॉल्ड एज अ सेल्युलर टाइप. अँड हॅलोबियल सेल, इट कॅन बी डिवाइड अँड फॉर्मेशन ऑफ ए वॉल. And after that, these wall formation create a unequal cell and freely divide. It is called as a hallobial types. All the types of development of embryo. After that, we study about a development of embryo.